मित्रांनो, अधिक व्हिडिओ बघण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच दिलेले जे बेलचे आयकॉन आहे याला पण क्लिक करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मित्रांनो नमस्कार, स्टडी सेव्हन मध्ये मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, ज्या मुलांचा 12 आणि 13 तारखेला पेपर झालेला आहे त्या मित्रांशी मी चर्चा केली असता असे आढळून आले की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वेळच पुरलेला नाहीये, आणि ते खरंही आहे मित्रांनो. कारण 2 तासात जर 200 प्रश्न जर तुम्हाला सोडवायचे असेल तर जवळपास एका प्रश्नासाठी तुम्हाला 36 सेकंद मिळतात, आणि 36 सेकंदामध्ये गणिताचा क्वेश्चन तरी बिलकुल सोडवून होणार नाही. परंतु त्यासाठी मित्रांनो तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की बाकी जे क्वेश्चन असतात ते क्वेश्चन तुम्हाला लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल, आणि तुम्हाला रेशो ठेवावा लागेल की एका तासात 1 तासामध्ये कमीत कमी तुमचे 100 प्रश्न झाले पाहिजे, तेव्हा तुमचे 2 तासात 200 प्रश्न होईल. आता एका प्रश्नाला जर तुम्हाला 36 सेकंद मिळत असेल, परंतु त्यातही तुम्हाला काही सेकंद वाचवावं लागेल, कारण शेवटी आपल्याला परत त्या पेपरवर एक नजर टाकायची असते. त्यामुळे तुम्ही जेवढी त्याची प्रॅक्टिस करसान तेवढं तुमच्या फायद्याचं ठरेल. मित्रांनो, यासाठी जर तुमच्याकडे एखादा क्वेश्चन सेट असेल तर तुम्ही बरोबर वेळ लावून 200 प्रश्न हे 2 तासात सोडवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे याची जर तुमची चांगली प्रॅक्टिस असेल तर तुम्हाला पेपर सोडवण्याला थोडं म्हणजे मदत होईल. आणि त्यात ऑनलाईन पेपर असल्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांची जरा धांदल उडते की नेमकं कसं सोडवायचं किंवा काय प्रोसिजर असेल असा पण प्रॉब्लेम होते. त्याच्यामुळे तुम्हाला जर प्रॅक्टिस असेल तर तुम्ही लवकरात लवकर सोडू शकता. यामध्ये बघा, आता बुद्धिमत्ता, अंकगणित, तसेच काही मुलांना मराठीचे पॅरेग्राफ पण आलेले आहे, तर काही विद्यार्थ्यांना मराठीचे पॅरेग्राफ आलेले नाहीये. तर अशा प्रकारे हा पेपर आहे, आणि आतापर्यंत जे आपण व्हिडिओ घेतलेले आहेत जवळपास त्याच टाईपचे क्वेश्चन आलेले आहे. म्हणजे त्रिकोण मोजणे किंवा तार्किक क्षमता असे जे आधारित जे आपण घेतलेले आहे या आधी तसेच आलेले आहे. आज पण आपण काही प्रश्न बघणार आहोत, हे प्रश्न मागे जे TET परीक्षा झालेली आहे त्यामधले आहे. तर चला बघूया हे क्वेश्चन. तर पहिला प्रश्न आहे, आता यामध्ये जे क्वेश्चन घेतलेले आहे जरा सोपे आहे, परंतु सोपे म्हणता येणार नाही, कारण हे TET लेवलचे क्वेश्चन आहे आणि एका TET पेपर मधूनच हे क्वेश्चन घेतलेले आहे. त्यामुळे हे सोपे याला म्हणता येणार नाही. फक्त कसं असते, आता 200 प्रश्न जर असेल आणि 2 तासात जर सोडवायचे असेल तर एकदम काही कठीण क्वेश्चन येत नाही. क्वेश्चन सोपे स्वरूपाचे पण असतात, फक्त त्यांना एवढं माहीत असतं की 200 प्रश्न 2 तासात सोडवणं म्हणजे वेळेचे नियोजन हेच फार एक महत्वाचा टॉपिक आहे. म्हणजे तुम्ही कसे 200 प्रश्न 2 तासात अटेंड करता ते इथे फार महत्वाचे आहे. म्हणून असे जे प्रश्न आहे आपल्याला एका नजरेत आणि फास्ट सोडवता आलेले पाहिजे. आता एखादा क्वेश्चन आहे तुम्हाला त्याचं उत्तर काढता येते, परंतु वेळेत आणि एकदम कमी वेळेत काढता येणे हे फार महत्वाचे आहे. त्यामुळे कसे फास्ट सोडवायचे ते आपण इथे जरा बघू. आता बघा, काही गोष्टी सूत्र त्याचे फॉर्म्युले या गोष्टीने येतात, परंतु काही जे प्रश्न असते ते आपल्याला एका नजरेत पण समजलेले पाहिजे, म्हणजे निरीक्षण करून पण समजलेले पाहिजे. तर चला आता इथे हे बघू. आपण इथे कोणताही फॉर्म्युला वापरणार नाही किंवा कोणतेही या प्रकारे करणार नाही, फक्त इथे निरीक्षणानंच आपल्याला हा क्वेश्चन सुटला पाहिजे. तर बघा, इथे जर आता बघितलं आपण तर हिरालालने 400 रुपयाचा तांदूळ 450 रुपये नाविकाला व 200 रुपयांचा गहू 250 रुपयाला विकला, यापैकी कोणता व्यवहार अधिक फायदेशीर झाला. तर बघा, आता इथे आपल्याला कोणतेही सूत्र वापरायचं नाही किंवा सोडवायचंच नाही, आपल्याला फक्त हे क्वेश्चन वाचूनच आपल्याला आन्सर आलं पाहिजे. तर हिरालालने 400 रुपयाचा तांदूळ 450 रुपयाला विकला, ठीक आहे, आणि 200 रुपयाचा गहू 250 रुपयाला विकला. इथे त्याला नफा किती झाला, 50 रुपये नफा झाला, आणि इथे किती नफा झाला, 50 रुपये नफा झाला. परंतु इथे त्याची गुंतवणूक किंवा खरेदी किती होती, 400 रुपये होती. 400 रुपये त्याला खर्च करावे लागले तेव्हा त्याला 50 रुपये इथे नफा झाला. परंतु इथे किती करावं लागेल त्याला, त्याला इथं फक्त 200 रुपये करावे लागले आणि तरीही 50 रुपये नफा झाला. म्हणजे फायद्याचा कोणता आहे मग, तर हा फायद्याचा आहे, कारण गुंतवणूक फार कमी, 200 रुपये खर्च करावे लागले आणि नफा 50 झाला. इथे 400 रुपये गुंतवणूक करावं लागले परंतु नफा इथे पण 50च झाला, परंतु फायद्याचा व्यवहार हा आहे, कारण कमी पैशात त्याला
तेवढाच नफा किंवा जास्त नफा मिळेला आहे, म्हणून हे गव्हाचा जे एक व्यवहार याने केला गहू हा याला फायदेशीर ठरलेला आहे। म्हणजे याचा ऑप्शन क्रमांक एक हे आन्सर येईल। आणि हे जे क्वेश्चन आहे मित्रांनो जवळपास 20 ते 25 सेकंदातच झाला पाहिजे, त्याच्याही आधी होईल एवढाही वेळ लागणार नाही, फक्त आपल्याला याची प्रॅक्टिस असणे महत्वाचं आहे, तर आपण वेळ वाचू शकतो। कारण प्रत्येक प्रश्न 30 ते 35 सेकंदात सोडवणे होऊ शकत नाही, त्याच्यामुळे जिथे जिथे वेळ तुमचा वाचते तिथे तिथे तुम्ही वेळ वाचवण्याचा प्रयत्न करा आणि मग तो वेळ इतर क्वेश्चनना द्या। परंतु एक लक्षात ठेवा, एक तासात जवळपास 100 झाले पाहिजे। जर 100 झाले, आता क्वेश्चन वर डिपेंड करते का तुम्ही गणितापासून सुरुवात केली तर 100 होणार नाही, परंतु बाकी जे विषय आहेत त्याच्यापासून जर सुरुवात केली तर एक तासात कमीत कमी तुमची 100 वर पण जाऊ शकते। तर असं लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनं सोडवा, म्हणजे तुमचे जे हे क्वेश्चन आहे ते तुमचं लवकर सुटतील आणि पूर्ण अटेंड करता येईल। कारण जर पूर्ण क्वेश्चन अटेंड केले नाही मित्रांनो तर आणखी त्याच्यात एक आपला लॉस असा होतो की पेपर झाल्यानंतर, आता हा ऑनलाईन आहे परंतु आपलं कधी लक्षात येते की काही क्वेश्चन आपल्या नजरेखालूनच जात नाही, मग काही प्रश्न सोपे असतात परंतु आपण त्यावर नजरच टाकली नसल्यामुळे आपल्याला ते सोडवायला पण मिळत नाही आणि त्याचा आन्सर पण आपण सोडू शकत नाही, म्हणजे आपल्या हातचा एक क्वेश्चन गेलेला असतो। आणि जो क्वेश्चन आपल्याला येतच नाही त्याच्यात आपण टाइमपास करतो आणि आपला वेळ तिथे निघून जाते। तर असं झालेलं नाही पाहिजे, कमीत कमी सगळे क्वेश्चन आपल्या नजरेखालून एकदा तरी गेलेच पाहिजे। जे कठीण असेल त्याला ड्रॉप करून द्या, ते नका सोडू, परंतु जे सोपे आहेत पुढे जे क्वेश्चन येणारे आहेत ते आपल्या नजरेखालून जाणे फार महत्वाचे आहे। चला दुसरा प्रश्न बघू। त्यानंतर आहे, एक मुलगा त्याच्या घरापासून उत्तरेस 10 मीटर जातो। आता उत्तर दिशे आपण हे वरचे घेत असतो, पूर्व ठीक आहे, पश्चिम आणि हे दक्षिण, अशा प्रकारे आपण हे नेहमी सोडवत असतो। असे क्वेश्चन आपण जे घेतलेले आहेत ते भरपूर झालेले आहेत। तर उत्तरेस 10 मीटर, आता इथे आहे तो उत्तरेस गेला असा 10 मीटर ठीक आहे, त्यानंतर तेथून पूर्वेकडे 6 किलोमीटर, 6 किलोमीटर पूर्वेकडे, तेथून दक्षिणेकडे वळून 2 किलोमीटर ठीक आहे, हे आला 2, म्हणजे हे जर याचं अंतर जर काढलं तर हे राहणार 2, कारण टोटल हे आहे 10, म्हणजे हे राहणार 2 आणि हे राहणार मग 8 आणि हे 6, म्हणजे तुम्हाला आता त्याच्या घरापासून अंतर काढायचं आहे, म्हणजे हे त्याला आपल्याला अंतर काढायचं आहे। ते इथे लक्षात घ्या, आता इथे पायथागोरस प्रमेयानुसार नक्कीच येते 6 6 36 + 64 आणि हे होणार 100, म्हणजे 10 मीटर आन्सर येणार। पण याही पेक्षा तुम्हाला लक्षात ठेवायचा, कारण तुम्हाला मी याआधीच सांगितलं की तुम्ही फास्ट कसं सोडवता ते लक्षात घ्यायचं आहे। तर मित्रांनो इथे जर आपण बघितलं याचं असते गुणोत्तर, हे जे असते एक गुणोत्तर आपल्याला इथे असं लक्षात ठेवायचं आहे, याचं गुणोत्तर नेहमी असते 3 4 5, 5 म्हणजे आकर्ण आणि हे 2 बाजू। आता इथे बघा 2 जर भाग दिला तर 2 3 6 2 3 6 2 4 8 म्हणजे 3 8 4 8 हे येईल 5 2 5 10 बरोबर, हे किती येणार 10। हे गुणोत्तर लक्षात ठेवायचं आणि हे पायथागोरसचं जेव्हा जेव्हा असे प्रश्न येतात तर नेहमी त्याच्यात बघायचं 3 8 4 8 5 असं गुणोत्तर मॅच होत आहे का, म्हणजे हे जे 2 म्हणजे बाजू आहेत याचं 3 8 4 8 असं जर प्रमाण आलं समजून घ्यायचं, याचं प्रमाण मग 5च येणार, म्हणून त्याला भाग देऊन अशा पद्धतीनं 10 इथे सोडवता येते। म्हणजे आता इथे 6 6 36 8 8 64 हे सोपं आहे, परंतु जर मोठ्या संख्या असेल तर मग त्याचा वर्ग करा, परत वर्गमूळ काढा, याच्यात आपला वेळ जाऊ शकतो। म्हणून हे प्रमाण लक्षात ठेवा 3 8 4 8 5, 5 कर्ण असतो, हे 2 बाजू असतात, म्हणून याचं जे आन्सर येणार ते येणार 10 मीटर। त्यानंतर बघू, त्यानंतर आहे पहिली संख्या दुसऱ्या संख्येच्या तिप्पट आहे, हा पण प्रश्न सोपा आहे। दोन्ही संख्याची बेरीज 200 आहे तर दुसरी संख्या कोणती। आता पहिली संख्या व हे दुसरी संख्या, इथे म्हटलं आहे पहिली संख्या दुसऱ्या संख्येच्या तिप्पट आहे बरोबर। आता दुसरी संख्या जर x असेल तर पहिली संख्याची 3x आणि त्याची बेरीज किती आहे 400 आहे, म्हणजे हे होणार 4x, हे 3x + 1 आणि याची बेरीज आहे 200 आहे ठीक आहे।
आणि हे होणार मग हे याची बेरीज 4x म्हणजे 200 आणि x बरोबर हे भाग दिल्यानंतर हे येणार मग 50 ठीक आहे म्हणजे अशा प्रकारे याचं आंसर आपल्याला काढता येईल. तर हे जे प्रश्न आहे आपल्याला ताबडतोब सोडून लगेच तिथे हे करायचं आहे. त्यानंतर आहे त्यानंतर हे एक प्रमाण दिलेलं आहे हे पण आपल्याला क्वेश्चन झालेले आहे. यामध्ये बघा आता आपल्याला वर्ग आणि घन नेहमी पाठ ठेवा आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं या आधी की वर्ग घन आणि एका नजरेत आपल्या लक्षात आलं पाहिजे की अशा टाइपचे जे प्रश्न असतात हे नेमके काय आहे. वर्ग घन जर पाठ असेल तर लक्षात येईल की 8 हे घन आहे आणि 9 हे 3चा वर्ग आहे. ठीक आहे 8 हे 2चा घन आहे आणि 9 जे आहे हे 3चा वर्ग आहे. परत इथे हे 1 ठीक आहे. तर हे इथे आपल्याला 1चा वर्ग असं म्हणायचं आहे म्हणजे 1चा वर्ग 2चा घन 3चा वर्ग 4चा मग घन आणि 4चा घन म्हणजे होणार 64 म्हणजे याचं जे ऑप्शन क्रमांक 3 आहे हे असेल याचं आन्सर. चला त्यानंतर त्यानंतर आहे 2 फूट रुंद 3 फूट खोल चर खोदण्यासाठी 25 रुपये प्रति घनफूट प्रमाणे काम दिले आहे. रोज 35 फूट चर खणल्यास 8 दिवसाची मजुरी किती हे आपल्याला इथे काढायचं आहे. बघा आता चर जे आहे तर 2 फूट रुंद म्हणजे 2 फूट रुंद आणि जे खोली आहे याची 3 फूट आणि हे अशा प्रकारे असा हा चर आहे. ठीक आहे आणि त्यांना एका दिवशी हे 35 फूट खोदत आहे खणत आहे असं ते त्यांनी म्हटलेलं आहे. तर रोज 35 फूट तो खणत आहे आणि 2 फूट रुंद आणि 3 फूट खोल हे असं आहे आणि 25 रुपये प्रति घनफूट. तर आपल्याला पहिले हे जो चर आहे त्याचा आपल्याला घनफळ काढावं लागेल आणि घनफळ जर काढायचं असेल तर अशा पद्धतीनं 2 × 3 ओके 2 फूट रुंद 3 फूट खोल गुणेला एका दिवशी किती करत आहे तो 35 करत आहे 35 फूट 8 दिवसात किती होणार मग जेवढे हे होणार जेवढे आता हे घनफळ निघणार हे 2 × 3 × 35 केलं तर घनफळ म्हणजे एका दिवसाचं निघणार आणि गुणेला 8 हे झालं 8 दिवसाचं म्हणजे हे झालं याचं टोटल घनफळ. बघा आता लक्षात घ्या हे झालं एका दिवसाचं घनफळ म्हणजे 2 फूट रुंद 3 फूट खोल आणि 35 फूट लांब हे झालं एका दिवसाचं. 8 दिवस म्हटलं आहे म्हणून एका दिवसाचं जर एवढं असेल तर हे झालं मग 8 दिवसाचं आणि हे टोटल जे घनफळ झालं तर एका घनफूट जे आहे तो आहे 25 रुपये म्हणजे टोटल याला येणार 25 ठीक आहे अशा प्रकारे हे येणार. आणि हे जर सोडवलं जाता बघा 25 8 हे होणार 200 गुणेला 35 × 2 = 70 आणि 7 × 3 = 21 म्हणजे हे होणार 210. हे जर सोडवलं आता तर 21 × 2 = 42 आणि हे 0 म्हणजे 42,000 हे जे आहे ही त्याची मजुरी होईल. त्यानंतर बघू त्यानंतर आहेत नावेत सरासरी 22 किलो वजनाची 25 मुले बसली. नावाड्यासह सर्वाचे वजन 25 किलो झाले तर नावाड्याचे वजन आपल्याला इथे काढायचं आहे. बघा आता जेव्हा 25 मुले होती तर त्यांची सरासरी वजन होते 22 परंतु नावाडी वाढला म्हणजे 26 झाले आणि मग त्यांचे वजन झाले इथे 25 किलो सरासरी. हे अशा पद्धतीने झालेलं आहे. तर आपल्याला नावाड्याचं वजन किती हे आपल्याला इथे काढायचं आहे. तर बघा याच्यात आता 2 पद्धती आहे आपल्याला असं पण काढता येते 22 × 25 म्हणजे हे होणार 25 × 2 = 50 5 × 25 = 50 × 5 = 55 हे झाले आधीचे पूर्वीचे म्हणजे मुलं जेव्हा होते ते पूर्वीचे एकूण वजन झालं बरोबर. आणि नावाड्या वाढल्या म्हणजे किती झाले 26 आणि त्यांची सरासरी किती झाली मग 25 आणि एक पहिले 25 मुलं होते आता 26 झाले नावाड्याला धरून. तर याचा जर गुणाकार केला तर हे झालं 26 × 5 जर करायचं असेल तर 26 ची निम्मे 13 आणि त्यावर एक 0 म्हणजे हे होणार 0 × 13 आणि 26 × 2 = 52 52 × 3 = 55 ओके
म्हणजे हे होणार, म्हणजे याचा जो फरक आहे हा येते 100, आणि हेच आहे नावाड्याचे नावाड्याचे वजन। आता हे असंही करता येते, आणि एक दुसरी पण पद्धत आहे ते पण सोपीच आहे। तर ते असे करायचे आहे आपल्याला की आपल्याला बघायचं आहे पहिले की किती मुले आहेत, 25 मुलं आहे आणि त्याची सरासरी किती, तर 22। आता नावाडी वाढला तर किती झाले मग, 26 झाले, आणि त्याची सरासरी किती मग, 25 झाली। फक्त इथे एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हे पण संख्या वाढली पाहिजे आणि हेही संख्या वाढली पाहिजे, तेव्हाच आपल्याला हे ट्रिक्स वापरता येते। जर कमी होत असेल तर मग वजा करावं लागते, ठीक आहे। तर आता याचा पहिला फरक करून घ्यायचा, याचा फरक किती आहे, 3, ओके। आणि मग करायचं 25 गुणेला 3, 25 गुणेला 3 म्हणजे किती झाले, 75, 75 आणि 25 100। अशा प्रकारे आपण 100 काढू शकतो। हे झालं नावाड्याचे वजन, ठीक आहे। म्हणजे याचा ऑप्शन क्रमांक 4 हे असेल उत्तर। चला त्यानंतर बघू, नंतर आहे संख्यामालेतील पुढील संख्या ओळखा। हे इथे आपल्याला बघायचं आहे 4, 5, 9 आणि 14। आता बघा इथे याच्यामध्ये 1 वाढलेला आहे, याच्यामध्ये +1 केला, ठीक आहे, म्हणजे हे झाले 5। त्यानंतर जर बघितलं तर हे जे 9 आहे म्हणजे आधीच्या दोन संख्याची बेरीज केलेली आहे, ठीक आहे, या दोघांची बेरीज 9। तसेच 14 जर म्हटलं तर या दोघांची बेरीज 14, म्हणून इथे जे संख्या येणार तर हे या दोघांची बेरीज येणार, म्हणजे 9 अधिक 14 म्हणजे हे होणार 23। ऑप्शन क्रमांक 3 हे याचं आन्सर असेल। त्यानंतर आहे एकाने 20,000 रुपयास 5 बैल विकत घेतले, 20,000 रुपयास 5 बैल विकत घेतले, त्यातील 2 हरवले, ठीक आहे। तर उरलेले बैल त्याने प्रत्येकी किती रुपयांना विकावेत, म्हणजे त्याला 20% नफा पाहिजे। नफा त्याला किती पाहिजे, 20%। आता त्याचा बैल हरवले त्याचे तरी पण त्याला 20%च नफा पाहिजे, ती किंमत काही असो असं आपल्याला इथे काढायचं आहे, ठीक आहे। म्हणजे आता इथे आपल्याला बघायचं आहे का 25,000 खरेदी किती आहे, 25 आहे, सॉरी 20 आहे, ओके, खरेदी आहे 20,000, ठीक आहे, आणि त्याला नफा पाहिजे 20%, म्हणजे किती होईल 20%, 10% म्हणजे एक तर 0 काढला इथून, तर 10% म्हणजे होणार 2,000 आणि 20% म्हणजे होणार 4,000, ठीक आहे, म्हणजे 4,000 त्याला पाहिजे नफा, म्हणजे हे होणार विक्री त्याला करावी लागेल मग, ठीक आहे, हे होणार 24,000। खरेदी आहे त्याची 2,000 रुपये, नफा त्याला खरेदी आहे 20,000 रुपये, नफा पाहिजे त्याला 4,000 रुपये आणि विक्री म्हणून विक्री करावी लागेल त्याला 24,000 रुपयाची, बरोबर। म्हणून आणि त्याच्याकडे आता इथे जर आपण बघितलं तर 2 बैल त्याचे हरवलेले आहेत, म्हणजे उरले किती मग, 3 बैल उरले, ठीक आहे, आणि 3 बैल त्याला विकावं लागेल 24,000 रुपयाचे, बरोबर, 3 बैल 24,000 रुपयाचे त्याला विकावं लागेल, म्हणजे 1 बैल कितीचा होणार मग, 8,000 रुपये, हे असेल याचं आन्सर। म्हणून इथे विचारलेलं आहे की प्रत्येक बैल जे आहे, प्रत्येकी जे बैल आहे त्याला विकावं लागेल 8,000 रुपयाचा, ऑप्शन क्रमांक 1 हे याचं आन्सर असेल। मित्रांनो अशाच प्रकारे व्हिडिओ आपण एक दररोज यावर एक अपलोड करत असतो, आणि मॅथचे वेगवेगळे ट्रिक्स तसेच आकलन क्षमता जे आहे यावर ते पण आपण इथे घेत असतो। तर आज ज्याचा पेपर आहे त्यांनी पण सोडवा, त्यांच्यासाठी ऑल द बेस्ट। आणि मित्रांनो पेपर झाल्यानंतर या व्हिडिओ खाली नक्की कॉमेंट्स करा, म्हणजे नेमके कसे क्वेश्चन होते हेही मला समजेल, किंवा टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करा, टेलिग्राम चॅनल पण आहे त्या, आणि त्या चॅनल मध्येच एक म्हणजे चॅट ग्रुप म्हणून पण एक लिंक दिलेली आहे, ते पण जॉईन करा, म्हणजे तुमचे कसे टाईपचे क्वेश्चन होते ते नक्कीच आम्हाला कळेल। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।